यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असणार आहे। शहरातील समता मैदानावरती अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्ता मेळावा होणार आहे। मात्र पावसामुळे सभास्थळी मोठ्या प्रमाणात चिखल निर्माण झालाय। त्या ठिकाणचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया। राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत। तर साधारणतः ते यवतमाळमध्ये थोड्या वेळामध्ये दाखल होणार आहेत आणि याच यवतमाळच्या समता मैदानावरती त्यांच्या कार्यकर्ता मेळावा पार पडणार आहे। आणि याच कार्यकर्ता मेळाव्यामध्ये जे आहेत ते काही पक्षातील इतर पक्षातील पक्षप्रवेश जे आहेत ते या ठिकाणी होणार आहेत। साधारणतः अजित पवार यांची याच समता मैदानावरती दुपारनंतर सभा पार पडणार आहे। तत्पूर्वी यवतमाळ जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे आहेत ते त्यांचा विविध प्रश्नावरती आढावा बैठक संपन्न होणार आहे। दुसरीकडे आपण पाहायला गेलं तर याच विदर्भामध्ये जे आहे ते नागपूर येथे शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे। त्या आंदोलनावरती याच विदर्भातून राज्याचे उपमुख्यमंत्री काही बोलतात का, ह्याकडे साऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे। कॅमेरामॅन हरीसह मी रमेश चेंडके, TV9 मराठी, यवतमाळ।